नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये सगळ्यांचं स्वागत। तुम्हाला कॅरमल माहिती आहे का? कॅरमल, आता कॅरमल म्हणजे आपण चिक्की करतो की नाही, चिक्की, तर त्यामध्ये साखर ज्या फॉर्म मध्ये वापरतात त्याला कॅरमल म्हणतात। हेच कॅरमल आपण एखादं कॅरमल कस्टर्ड करतो त्यामध्ये वापरतात, आणि हेच कॅरमल वापरून आईस्क्रीम मध्ये, म्हणजे बेसिक आईस्क्रीम असतं ना, त्याच्यामध्ये कॅरमल टाकतात, थोडंसं मीठ घालतात आणि एक कॅरमल फ्लेवरचं आईस्क्रीम तयार करतात। हे कॅरमल नेमकं कसं करतात, कोणत्या स्टेजमध्ये करतात ते आपल्याला आजच्या भागात। चला सुरुवात करू। कसं असतं, बेसिक आपण रेसिपी शिकतो आणि गंमत कशी असते की एक नूर आदमी और 10 नूर कपडा, जो दिखता है वो बिकता है। तुमची रेसिपी किती जरी छान असेल पण तिचं प्रेझेंटेशन जर बरोबर नसेल तर ती तेवढी मजा येत नाही, नाही का? म्हणून प्रेझेंटेशनला तेवढंच महत्व आहे। डोळ्यांनी पहिलं खातो माणूस, त्याच्यानंतर चव बघतो, त्याच्यानंतर पोटात भूक किती आहे, अशा 2-3 पद्धतीने आपण पदार्थाचा आस्वाद घेत असतो। तर पहिला आस्वाद जो डोळ्याचा असतो तो म्हणजे प्रेझेंटेशन। तर बेसिक शिकता शिकता थोडं आपण अपग्रेड करायला पाहिजे स्वतःला। म्हणजे काही नाही, साधं कॅरमल तयार करायचं आणि मग त्या कॅरमलचा वापर ड्रेसिंगसाठी कसा करतात ते सुद्धा आपल्या लक्षात यायला पाहिजे। आणि कॅरमल म्हणजे काही मोठा प्रकार नाही, जळकी साखर, बरं, नुसती साखर, आणि ही साखर फक्त ओली होईल एवढं त्याच्यामध्ये पाणी घातलं आपण, दॅट्स इट। कॅरमल तयार करताना टायमिंगचं खूप महत्वाचं असतं, टायमिंग, कारण जेवढा जास्त वेळ गॅसवर राहील तर तेवढं ते काळपट होत जातं, त्याचा रंग बदलतो, त्याची चव बदलते, कडवट होतं आणि मग ते कामाचं राहत नाही। त्याच्यामुळे अगदी मंद आचेवर करायचं। आणि गंमत कशी आहे की ह्या कॅरमलमध्ये एकदा तयार झाल्यानंतर थोडं पाणी घालून त्याला डायल्यूट करायचं, पुन्हा उकळायचं, त्यानंतर कॅरमलाइज होण्याची पद्धत किंवा प्रोसेस जी आहे ती थांबते आणि मग त्याचं गोल्डन सिरप तयार होतं। तर हे गोल्डन सिरप जे आहे ते अगदी मधासारखं बरेच दिवस टिकून राहतं आणि मग त्याचा वापर वेगवेगळ्या डेझर्ट्स मध्ये आपण करू शकतो। आता ही बघा साखर हळूहळू वितळते। आता हे बघा थोडंसं पांढरटसर तुम्हाला दिसत आहे। तर कित्येक वेळा काय होतं की कॅरमल होण्याच्या स्टेजमध्ये असतानाच हे पांढरं व्हायला सुरुवात होते आणि कॅरमल होण्याची स्टेज थांबते। तर अशा वेळी हे पांढरं झाल्यानंतर यामध्ये अजून जास्त पाणी घालायचं आणि एकदा मिक्सरला फिरवून पुन्हा याला आटवून घ्यायचं। कॅरमल होण्याच्या स्टेजच्या पूर्वी ही स्टेज असते आणि ही स्टेज यावेळी जर तुम्ही गॅस असा बंद केला तर ही भुरा साखर तयार होते। पाक उरल्यानंतर पूर्वी महाराज मंडळी ही भुरा साखर तयार करून ठेवून द्यायची, नंतर मग ती कामात यायची। आता 1-2 मिनटं जर ठेवलं तर ही परत साखर तयार होईल। हे बघा, ही साखर परत तयार झाली। तर या साखरेपासून तयार होणारे लाडू आपण दाखवलेले आहेत। यावेळी मी गॅस बंद केला आहे। ही थोड्या वेळाने परत कोरडी होईल। यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आणि पाक किंवा कॅरमल तयार करायचं। आता बघा याचं हळूहळू कॅरमल तयार होत आहे, लिक्विड होत आहे आणि जळतं, म्हणजे गोल्डनही होत आहे। आता बघाल की हे हळूहळू गोल्डन होत आहे। हे पूर्णपणे गोल्डन होऊ देऊ, मंद आचेवर याला करायचं। आता बघा, आता मी गॅस बंद केलाय आणि तुम्ही पाहू शकत असाल छान असा गोल्डन कलर याला आलेला आहे, गोल्डन रंग। आणि ह्यालाच असं वर केलं तर ह्याच्यातून आता बघा तारा दिसतील तुम्हाला निघताना।
जेवढं थंड होईल त्याच्यातून तारा निघतील. आपल्याला याचे वेगवेगळे फॉर्म्स बनवता येतात आणि त्यासाठी आपल्याला या टाईलचा वापर करायचा आहे. त्यासाठी या टाईलवर तेल लावून घेतलं आणि त्यावर आता हे कॅरामल ओतणार मी वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये, असं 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 काही पण, आणि याला थंड होऊ देऊ. एक पूर्ण प्लेट तयार करू आपण छान अशी. आता हा प्रकार थंड झाल्यानंतर मग तो तसाच निघतो आणि त्याला मग तुम्ही कुठल्याही डेझर्टमध्ये असं खोचू शकता. आता तारा कशा काढायच्या, कारण या तारा काढायला मजा येते आणि मग चटकी लागतात. पण थोडं याला थंड होऊ देऊ आणि ह्याच्या तारा काढू आपण. आणि त्यासाठी हे असं खोटायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर बघा की असं हे घट्ट तयार होतं आणि नंतर याचे आपण तार काढू शकतो. हे जे मागाशी आपण फॉर्म्स तयार केले त्याला फक्त असं थोडासा धक्का दिला की बघा एक छान आकार, एक फॉर्म तयार झाला. डॉल्फिनचा आकार आला बघा याला. कॅरामलची एक गंमत तुम्हाला अजून सांगतो आणि त्यानंतर आपण चिक्की बनवू. आता बघा हे कॅरामल मी गरम कॅरामल आहे आणि हे थंड पाणी इकडे या बाजूला ठेवलं आहे. इथे बघा तुम्ही. आता हे कॅरामल आपण असं घेतलं आणि हे थंड पाण्यात घातलं, ते तसंच राहतं. हे बघा हे असं, म्हणजे तुम्ही कुठेही वापरू शकता. तर अशा महत् प्रयासाने आपलं कॅरामल तयार झालं आणि पाहत राहा मास्टर रेसिपीज. तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे. आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे.